मनसेचे नेते संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. संदीपजी, अवघ्या काही वेळामध्ये आपला जो गुढीपाडवा मेळावा आहे मनसेचा, त्याला सुरुवात होतीये. सगळ्यांना उत्सुकता आहे की नेमकं राज ठाकरे काय बोलतील, काय वाटतंय? निश्चितपणे मला असं वाटतं जे सन्माननीय राजसाहेब भूमिका घेतील ती महाराष्ट्राच्या हिताची असेल, मराठी माणसाच्या हिताची असेल, हिंदुत्वाच्या हिताची असेल, आणि तीच भूमिका ते घेतील. महत्त्वाचा प्रश्न आहे की मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का नाही, त्याचं उत्तर आज मिळेल. मला असं वाटतं गेले अनेक दिवस अनेक चर्चा चालू आहेत, या सगळ्या चर्चांचा समारोप आज सन्माननीय राजसाहेबांच्या भाषणाने होईल. अमित शहा यांची, राज ठाकरे यांची दिल्लीत जेव्हा भेट झाली तेव्हापासूनच या चर्चा सुरू झाल्या होत्या की मनसे जी आहे ती महायुतीमध्ये सहभागी येईल जवळपास निश्चित समजलं जात होतं. मात्र जवळपास 2-2.5 आठवडे उलटून गेले, काही झालं नव्हतं. नाही, आज मला असं वाटतं आपल्या मनात आणि माझ्या मनात जेवढे जेवढे प्रश्न आहेत त्याची उत्तरं सन्माननीय राजसाहेबांच्या भाषणातून मिळतील. जे आसपास बॅनर पोस्टर्स लावलेले आहेत त्यावरती देखील हिंदुत्वाची एक भाषा किंवा वाक्य लिहिलेली आहेत, काय समजायचं त्यातून? नाही, हिंदुत्व हा आमचा ध्येय धोरणाचाच भाग आहे, त्यामुळे त्याची वाक्य असणारच. मग आज जवळपास सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, भूमिका स्पष्ट होईल, मनसे लोकसभा लढवणार नाही लढवणार, युतीत गेली नाही गेली तर? निश्चितपणे मला असं वाटतं आपल्या मनातले जे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं आज मिळतील. ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह देवेंद्र कोलटकर, जी मीडिया, मुंबई.